आता मुलांची जास्त काळजी घ्या। दुसऱ्या लाटेत मुलांना अधिक लागण। तिसरी लाट असेल आणखी धोकादायक। महाराष्ट्रात पेडियाट्रिक टास्क फोर्सची स्थापना। महाराष्ट्रात कोरोनाची दुसरी लाट आली आहे। या लाटेमध्ये तरुणांबरोबरच लहान मुलांना पहिल्या लाटेपेक्षा जास्त लागण झाल्याचं स्पष्ट झालंय। आतापर्यंत 10 वर्षांपर्यंत वयाची तब्बल 1,47,420 मुलं कोरोना बाधित झाली आहेत। धक्कादायक म्हणजे यातील 75,000 केसेस या गेल्या 2 महिन्यातल्या। राज्यात दररोज सरासरी 500 मुलं कोरोना बाधित होत आहेत। 11 ते 20 वयोगटातही तब्बल 3,33,926 रुग्ण आहेत। याचाच अर्थ दुसरी लाट ही मुलं आणि तरुणांसाठी जास्त धोकादायक ठरताना दिसतीय। कोरोनाची संभाव्य तिसरी लाट ही मुलांसाठी जास्त घातक असेल असा इशारा तज्ज्ञ देत आहेत। 18 नंतरच्या सगळ्या लोकांना ही लस देत आहे, त्याच्यामुळे या लोकात प्रतिकार शक्ती बऱ्यापैकी चांगली राहून यांच्यात संसर्ग होण्याचं प्रमाण कमी राहील। आणि पण लहान मुलांना लस नाही झालेली आहे, त्याच्यामुळे हे प्रमाण आता या तिसऱ्या वेवमध्ये लहान मुलांना जास्त होण्याचा धोका हा आहे। हा धोका लक्षात घेऊन राज्य सरकार कामाला लागलंय। राज्यात पेडियाट्रिक टास्क फोर्सची स्थापना करण्यात आली असून लहान मुलांसाठी बेड, व्हेंटिलेटर्स याचा आढावा घेण्यात येतोय। SNCUs, ICUs याच्यासाठी पेडियाट्रिक SNCUs हे सेपरेट करावे लागतात। त्याच्या बाबतीतलं नियोजन करण्यासाठी एक पेडियाट्रिक टास्क फोर्स हा करण्यात येत आहे। पेडियाट्रिक टास्क फोर्सच्या ज्या काही मार्गदर्शन सूचना असतील त्या अनुषंगाने आम्ही पूर्व तयारी म्हणून काम करून ठेवणार आहोत। दुसऱ्या लाटेत लहान मुलांमधील संक्रमणाचं वाढतं प्रमाण आणि तिसऱ्या लाटेबाबत इशारा, यामुळे ठाणे महापालिकेनं पेडियाट्रिक कोविड वॉर्ड सुरू केलाय। लहान मुलांसाठी रुग्णालयातले 100 बेड्स मुलांसाठी राखून ठेवण्यात येणार आहेत। पार्किंग प्लाझा येथे आपण एक मुलांसाठी एक स्पेशल लहान मुलांसाठी एक स्पेशल विंग तयार करण्याचा निर्णय घेतलेला आहे। लवकरात लवकर आपण एक 100 बेडेड मुलांची विशेष फॅसिलिटी कोविड मुलांची इथे आपण उभी करणार आहोत। एकीकडे राज्यात अशी तयारी सुरू असताना देशपातळीवर लहान मुलांमधील संसर्गासाठी सज्ज राहावं अशी सूचना सुप्रीम कोर्टानं दिली आहे। तिसरी लाट मुलांसाठी घातक असेल तर सरकारची काय तयारी आहे? लहान मुलांच्या लसीकरणाबाबत विचार केला गेलाय का? मुलांच्या कोविड वॉर्डमध्ये पालक राहू शकतील का? असे सवाल कोर्टानं उपस्थित केले। कॅनडामध्ये लहान मुलांचं लसीकरण सुरू होत आहे, भारतात अद्याप त्याची तयारी दिसत नाही। मात्र तिसरी लाट मुलांसाठी घातक ठरणार असेल तर सरकारला याचा गांभीर्यानं विचार करावा लागेल। महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर सरकारी पातळीवर मुलांमधील संसर्गाचा सामना करण्याची तयारी होताना दिसतीय। पालकांनीही आपल्या मुलांची जास्तीत जास्त काळजी घ्यायला हवी। ब्युरो रिपोर्ट, Zee 24 तास। बातमी मागची बातमी म्हणजे Zee.